नमस्कार, सुजातास किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण साऊथ इंडियन स्टाईल सांबार बनवणार आहे। त्यासाठी मी अर्धा वाटी डाळ घेतलेली आहे तुरीची। ती आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे। आता मी डाळ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली आहे। त्यात मी थोडेसे लसण टाकते आहे, अर्धा चम्मच हळद आणि डाळ शिजताना आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे आणि पाणी शिजण्यासाठी। डाळ शिजेल असं पाणी घालायचं आहे आपल्याला। आणि आता मी 4 ते 5 शिट्ट्या लावून घेते। तर आता आपण डाळ शिजत टाकलेली आहे आणि आता आपल्याला ज्या भाज्या लागणार आहेत त्या आपण शिजवून घेणार आहोत वाफवून। वांगे घेतलेले आहेत मी। भाजी तुमच्या आवडीनुसार टाका, पण असे वांगे भोपळे मी ज्या टाकते त्या जर टाकल्या तर तुमचा सांबार एकदम छान असं होईल। तर तुम्ही ह्याच भाज्या टाका। भोपळा टाकलेला आहे मी। टमाटे 3 घेतलेले आहेत, ते पण टाकते। थोडंसं मीठ घालते आणि आता आपल्याला ह्या भाज्या वाफवायच्या। थोडंसं पाणी टाकायचं आहे। गॅस मी फास्ट केलेला आहे। आता आपल्याला झाकण ठेवायचे आहे आणि ह्या भाज्या आणि अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे फक्त। तर ह्या भाज्या आपण वाफवून घेऊया। आता आपली जी भाजी आपण शिजत टाकलेली होती ती झालेली आहे। मी त्याला थंड करून घेतलेले आहे। ह्या शेवग्याच्या शेंगा मी उकळून घेतलेल्या आहेत थोड्याशा, एक वाफवून थोडंसं मीठ टाकून वाफवले आहेत। शेंगा जास्त गाळ होतात म्हणून मी वेगळ्या वाफवून घेतलेल्या आहेत आणि भाजी वेगळी वाफवून घेतलेली आहे। तर आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया। तर आता आपल्याला सुरुवातीला तेल टाकायचं आहे। 1.5 चम्मच तेल टाकलेलं आहे। तेल आपलं चांगलं तापू द्यायचं आपल्याला। तर आपण थोडीशी मोहरी टाकलेली आहे, अर्धा चम्मच छोटावाला। आता आपली मोहरी तडतडली आहे। थोडासा लसण घेतलेला आहे मी ठेचून, तो टाकायचा आहे। लसण थोडासा गोल्डन कलर चेंज झाला की लगेच 2 मिरच्या घेतलेल्या आहेत मी बारीक चिरून, त्या टाकायच्या आहेत। कढीपत्ता घेतलेला आहे बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, तो पण टाकायचा आहे। आता आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे फ्राय। मीठ आपण भाजी शिजताना पण घातलेलं होतं, डाळ शिजताना पण, म्हणून मीठ आपण हिशोबशीरच टाकायचं आहे प्रमाणातच। हे पहा आता आपले कांदे थोडेसे फ्राय झालेले आहेत। हे मी अर्ध्या कांद्याचे असे मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत। हे सांबार मध्ये टाकणं जरुरी आहे, टेस्ट एकदम छान लागते। आपलं सांबार एकदम छान दिसतं। आता आपण बाकीचे सर्व मसाले टाकून घेऊया। आता आपण थोडंसं हिंग घालूया, थोडंसं एकदम। आता आपण थोडीशी हळद टाकूया। लाल मिरची घेतलेली आहे। लाल मिरची तुमच्या स्वादानुसार, चवीनुसार टाका। तुम्हाला जर कमी तिखट लागत असेल तर तुम्ही कमी टाका, जास्त तिखट खात असाल तर तुम्ही जास्त टाका। सांबार मसाला घेतलेला आहे, तो टाकते। आता आपल्या ज्या ह्या भाज्या घेतलेल्या आहेत आपण त्या सर्व टाकायच्या आहेत। पहा अशा पद्धतीने
बारीक करून घ्यायचं आहे थोडंसं. तर आपण असं मॅशरच्या साहाय्याने भाज्या थोडं सॉफ्ट करून घेऊया. शिजलेलं आहे पण थोडंसं सॉफ्ट करायचं आहे, म्हणजे आपलं सांबार एकदम छान असं होईल गाढ. तर आता आपण भाज्या व्यवस्थित त्याच्यामध्ये फोडणीमध्ये फ्राय करून घेऊया. तर आता आपण भाज्या आपल्या मस्त वाफलेल्या आहेत. आपण शेवग्याच्या शेंगा टाकून घेऊया. तर हे पहा, आता आपल्या भाज्या व्यवस्थित झालेल्या आहेत फ्राय. तर आता आपण जी डाळ बनवलेली आहे शिजवून घेतलेली टाकून द्यायची आहे. तर आता आपण ती आपली गाढ झालेली आहे जास्त सांबार, आपण आणखी पाणी टाकूया. तर आता आपल्याला सांबारला उकळी येऊ द्यायची. हे चिंचेचं पाणी करून घेतलं होतं, चिंच भिजत ठेवली होती कोमट पाण्यामध्ये, आणि मी ती त्याचा खोळ काढून घेतलेला आहे, पल्प काढून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. आणि आपण आता सांबार उकळू द्यायचे. तुम्हाला जर आणखी पातळ हवं असेल तर पातळ पण करू शकता तुम्ही. थोडासा गूळ घालायचा आहे आपल्याला, कारण सांबार हे खट्टा मिठ्ठा असतं, थोडं गोड आंबट तिखट असं सांबार एकदम छान लागतं, टेस्टी असं. म्हणून आपण थोडासा गूळ घातलेला आहे. तडका टाकणार आहोत आपण. तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपलं तेल चांगलं तापलं की आपल्याला मोहरी टाकायची आहे. गॅस स्लो करायचा आहे. 2 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि थोडंसं हिंग टाकायचं आहे. आणि हा तडका आपल्याला अशा पद्धतीने आपलं सांबार तयार आहे. तर मी सर्व करून घेते. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकनही दाबा, म्हणजे जेव्हा पण मी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुमच्याकडे सर्वात पहिले नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.